निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। शब्द अमृताचे या मालिकेतील आजचे पुष्प आहे कथा विवेकानंदांच्या या पुस्तकातील एकाग्रता या विषयावरील स्वामीजींच्या जीवनातील कथेवर आधारित। विवेकानंदांच्या बालपणीच्या म्हणजे स्वामीजींना जेव्हा बिले म्हणून संबोधले जाई त्या काळातील त्यांच्या प्रत्यक्ष जीवनात घडलेले हे प्रसंग आहेत। या प्रसंगांना गोष्टी रूपात आणले आहे आमच्या विवेकानंद केंद्राच्या समर्पित कार्यकर्त्यांनी। स्वामी विवेकानंदांच्या बालपणीच्या या गोष्टी त्यांच्यातील असामान्यत्व वेगळेपण सिद्ध करतात। नरेंद्राची एकाग्रता, धाडसी वृत्ती, स्पष्ट वक्तेपणा, समयसूचकता, दानशूर वृत्ती, देशप्रेम या गुणांचे दर्शन आपल्याला या कथांमधून होते। लहान मुलांना सांगण्यासाठी या सर्वच गोष्टी खूपच सोप्या भाषेत या पुस्तकात सांगितल्या आहेत। मुलांना वाढदिवसाची भेट, बाल वाचनालयांना भेट देण्यासाठी किंवा संस्कार वर्गातील मुलांना गोष्टी सांगण्यासाठी कथा विवेकानंदांच्या हे पुस्तक आपण जरूर निवडावे। या पुस्तकाच्या जवळजवळ 75,000 प्रतींचे वितरण विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभागाने केले आहे। 70 गोष्टी असलेले हे पुस्तक केवळ 40 रुपयात उपलब्ध आहे। कृपया संपर्क साधा। मोबाईल नंबर आहे 9881061686। सर्व रसिक प्रेक्षकांना नमस्कार। माझं नाव आहे अभिर बोधनी। आज मी तुम्हाला कथा विवेकानंदांच्या या पुस्तकातून काही कथा वाचून दाखवणार आहे। या कथा बालमित्रांसाठी असून सर्वांनाच आवडतील याची मला पूर्णपणे आशा आहे। चला तर मग आपण आता पहिल्या कथेला सुरुवात करूयात, ज्याचं नाव आहे एकाग्रता। एकाग्रता एकाग्रता म्हणजे आपले सगळे लक्ष एखाद्या गोष्टीकडे पूर्णपणे लागणे। जी गोष्ट आपण करत असू तिच्याशिवाय दुसऱ्या कशाकडेही आपले लक्ष नसणे। नरेंद्रांची अशी एकाग्रता लहानपणापासूनच होती। एकदा ते आणि त्यांचे मित्र घरात बसून देवाचं ध्यान करत होते। सर्वांनीच डोळे मिटले होते आणि शांतपणे हालचाल न करता सर्व मुलं बसून होती। नरेंद्र मात्र पूर्णपणे ध्यानमग्न झाले होते बरं का। तेवढ्यात एका बाजूने सळसळ ऐकू आली। नरेंद्रांच्या मित्रांनी डोळे उघडून बघितले तो त्यांना तिथे एक साप दिसला। त्याला बघून घाबरून ओरडत सर्वजण खोलीबाहेर धावले। काय झालं म्हणून भुवनेश्वरी देवी येऊन पाहतात तो नरेंद्र तसा शांतपणे डोळे मिटून त्यांना तिथे बसलेला दिसला। साप त्याच्या जवळून दुसरीकडे गेला आणि त्याला त्याचे भानही नव्हते। आपल्या दुसऱ्या कथेचं नाव आहे पूर्ण एकाग्रता। जशी नरेंद्रांच्या लहानपणीची एकाग्रतेची गोष्ट तशीच ही आहे त्यांच्या मोठेपणीची गोष्ट। ज्यावेळी ते स्वामी विवेकानंद बनून अमेरिकेला गेले होते तेव्हाची। अमेरिकेच्या पश्चिम भागातील एका गावी व्याख्यान देताना विवेकानंद म्हणाले की ज्याला अंतिम सत्याचे ज्ञान झाले आहे तो सदा सर्व काळ शांत आणि अविचलित राहतो। बाहेरच्या जगातील कोणतीही गोष्ट त्याला विचलित करू शकत नाही।
त्या व्याख्यानाला आलेल्या काही गुराखी पोरांनी त्यांचे म्हणणे ऐकले होते. म्हणून स्वामीजी जेव्हा त्यांच्या गावी व्याख्यानाला आले तेव्हा या बाबतीत त्यांची परीक्षा घेण्याचं त्या पोरांनी ठरवलं. व्याख्यानासाठी स्वामीजींना एका पालथ्या टाकलेल्या टबावर त्यांनी उभं केलं. व्याख्यान सुरू झालं आणि थोड्याच वेळात स्वामीजी त्या विषयाशी पूर्णपणे एकरूप होऊन गेले. त्यावेळी त्या गुराखी पोरांनी मागून बंदुकीच्या गोळ्या झाडण्यास सुरुवात केली. स्वामीजींच्या कानाजवळून त्या गोळ्या सुई सुई करत जात होत्या, पण स्वामीजींना त्याचे भानही नव्हते. ते पूर्णपणे एकाग्र होऊन भाषण करत होते. जेव्हा व्याख्यान संपले आणि स्वामीजी खाली बसले तेव्हा खजील होऊन ती पोरं पुढे आली आणि स्वामीजींना क्षमा मागून म्हणाली, आपण फार थोर आहात. आपण जे सांगता ते आपण आचरणातही आणता. आपल्या पुढच्या कथेचं नाव आहे एकाग्रतेचे फळ. एकाग्रतेने आणखीन बऱ्याच गोष्टी साध्य होतात. स्वामी विवेकानंद दुसऱ्यांदा अमेरिकेला गेलेले तेव्हाची ही गोष्ट. एकदा नदीच्या काठाने सहज फिरत चाललेले असताना नदीच्या तीरावर त्यांना काही पोरं दिसली. जवळ जाऊन पाहतात तर पाण्याच्या लाटांवर वर खाली होणाऱ्या काही अंड्यांची टरफलं बंदुकीचा नेम धरून उडवण्याचा त्यांचा खेळ चालू होता. अनेकदा प्रयत्न करूनही एकालाही एकही टरफळ उडवता आले नाही. हा खेळ बघत उभे असलेल्या स्वामीजींना त्यामुळे हसू फुटले. ते पाहून डिवचला गेलेला एक तरुण म्हणाला, आपल्याला वाटतं तेवढी ही गोष्ट काही सोपी नाही बरं का. बघू बरं, आपल्याला तरी किती जमतं. स्वामीजींनी काही न बोलता बंदूक हातात घेतली आणि एकामागून एक अशी 12 हलती टरफलं अचूक नेम धरून उडवली. आश्चर्याने थक्क झाल्या त्या तरुणाने म्हणले, की स्वामीजी, आपण नेमबाज आहात का? स्वामीजी म्हणाले, छे छे, मी तर आयुष्यात पहिल्यांदाच बंदूक हातात घेतलीये. मग तरीही इतकी अचूक नेमबाजी आपण कशी करू शकलात? त्या तरुणाने विचारले. एकाग्रतेमुळे, संपूर्ण एकाग्रतेमुळेच अशा गोष्टी साध्य होतात. आता आपण पुढे जी कथा वाचणार आहोत त्यातून आपल्याला स्वामीजींच्या वाचनातील एकाग्रतेची नक्कीच आपल्याला ओळख होईल. स्वामीजींचं वाचन हे खूपच दांडगं होतं आणि हे आपल्या सर्वांना नक्कीच माहिती आहे. आता या कथेतून आपण जाणून घेऊयात ते नक्की कसं. कथेचं नाव आहे वाचनातील एकाग्रता. आपल्याला नेमके कोणते कार्य करायचे आहे याचा शोध घेण्यासाठी नरेंद्राने 1890च्या जुलैमध्ये पायीच भारत भ्रमण करण्याचं ठरवलं. असाच प्रवास चालू असताना नोव्हेंबरमध्ये ते मेरठला पोहोचले. त्यांच्याबरोबरचे इतर संन्यासी बंधूही योगायोगाने त्यावेळी तिथे आले होते. बरेच दिवसानंतर झालेल्या या भेटीमुळे सर्वांनाच आनंद झाला होता आणि ते सर्व एकत्र राहू लागले. स्वामीजी त्यावेळी मेरठमध्ये अभ्यास करत होते. खूप वाचनही चालू होतं. स्वामी अखंडानंदांना ते ग्रंथालयात पाठवीत आणि सर जॉन ल्युबिक यांच्या समग्र वाङ्मयाचा एक ठोकळ्यासारखा खंड घेऊन येण्यास सांगत. दुसऱ्या दिवशी आधीचा खंड परत करायचा आणि नवा घेऊन यायचा, असे बरेच दिवस चालले होते. त्या ग्रंथालयाचे जे ग्रंथपाल होते त्यांना वाटले की स्वामीजी हे भले मोठे जाडजूड ग्रंथ वाचत नसावेत. केवळ लोकांवर छाप पाडण्यासाठी रोज एक खंड मागवीत आणि दुसऱ्या दिवशी तो परत करीत असत. एके दिवशी स्वामी अखंडानंद खंड बदलून आणायला गेले तेव्हा त्यांच्याजवळ ग्रंथपालांनी ही शंका बोलूनही दाखवली. अखंडानंदांनी विवेकानंदांना ही शंका सांगितली. नंतर काही दिवसांनी स्वामीजी आपणहून ग्रंथपालांकडे गेले आणि त्यांना म्हणाले, मी हे सगळे ग्रंथ अत्यंत लक्षपूर्वक वाचले आहेत. आपल्याला जर याविषयी काहीही शंका असेल तर पुस्तकातील कोणत्याही भागाविषयी आपण मला प्रश्न विचारावेत. त्या ग्रंथपालांनी त्यांना बरेच प्रश्न विचारले. स्वामीजींनी त्या सर्वांची अगदी अचूक उत्तरं दिली. ग्रंथपाल चकितच झाले. असा माणूस त्यांनी उभ्या जन्मात कधीही पाहिला नव्हता. आपल्या पुढच्या कथेचं नाव आहे सवय एकाग्रतेची. स्वामीजींच्या अशा प्रकारच्या बऱ्याच एकाग्रतेच्या कथा खूपच प्रसिद्ध आहेत. भारत भ्रमणाच्या काळात ते बेळगावला
श्री हरिपाद मित्र यांच्याकडे उतरले असताना त्यांनी हरिपाद बाबूंना डिकनच्या पिकवे पेपर्स मधील उतारीच्या उतारे धडाधडा पाठ म्हणून दाखवले. आणि खरं सांगायचं तर त्यांनी हे उतारे फक्त 2दा वाचून घेतले होते. पुढे बेलूर मठात असताना ते थोडे आजारी पडले. पडल्या पडल्या वाचन करावी म्हणून त्यांनी एन्सायक्लोपीडिया ब्रिटानिका या जगप्रसिद्ध ज्ञानकोशाचा खंड उशाशी ठेवला. त्यांचा शिष्य शरदचंद्र त्याने हे पाहिले आणि तो म्हणाला, एवढे सगळे ग्रंथ वाचायला एक जन्म तरी पुरा पडेल का हो? स्वामीजींना त्यांचे म्हणणे पटले नाही. ते म्हणाले, हो, न पटायला काय झालं? मी तर नुकतेच हे 10ही खंड वाचून संपवलेत. विचार तुला काय हवंय ते. शरद बाबूंनी एक खंड हातात घेऊन त्यातील मजकुरानुसार प्रश्न विचारले. त्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरं स्वामीजींनी दिली. कित्येकदा तर मुळातला मजकूर त्यांनी जशाच्या तसा म्हणून दाखवला. आणि मग शेवटी आपल्या शिष्यात आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी ते म्हणाले, हे बघ, तू जर ब्रह्मचार्याचं नीट पालन केलंस तर तुला ही अशी स्मरणशक्ती नक्कीच प्राप्त होईल. पूर्वी एकदा खेतडीचे महाराज अजित सिंग यांनीही स्वामीजींना हेच सांगितले होते. ग्रंथ वाचताना स्वामीजी नुसती पाने उलटत. ते पाहून महाराजांनी त्यांना हे कसे काय शक्य असे विचारले. त्यावर त्यांना स्वामीजी म्हणाले, लहान मुलगा वाचतो तेव्हा तो प्रथम एक एक अक्षर वाचतो. मग काही काळानं त्याला एक एक शब्द एकदम वाचता येतो. मग सवयीनं वाक्याचा एक एक भाग, नंतर पूर्ण वाक्यही वाचता येते. आपण जर आपली एकाग्रता अशीच वाढवत नेली तर एका क्षणात आपण पूर्ण पानही वाचू शकतो. यासाठी 3 गोष्टी या आवश्यक असतात: एकाग्रता, सवय आणि ब्रह्मचार्याचं पालन. धन्यवाद. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, 1ला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.